नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण त्याचे प्रकार यावर हे उदाहरण क्रमांक 7 हे दिलेले आहे. हे उदाहरण आपल्याला 2021 आणि या वर्ष पाठिमागच्या वर्षी आपल्याला विचारलेलं उदाहरण आहे. तर उदाहरण काय, शेजारी चौरसाचा कर्ण 12 सेमी आहे, तर त्याच्या प्रत्येक बाजूची लांबी काय आहे. चौरसाचा कर्ण त्याची प्रत्येक बाजू काढायची आहे. तर आपल्याला चौरसाचे गुणधर्म माहिती पाहिजे. त्यामध्ये चौरसाच्या सर्व बाजू कशा असतात, एकरूप असतात. पहिला पर्याय दिलेला 6 वर्गमूळ चिन्हात 2 सेमी, दुसरा पर्याय दिलेला 6 सेमी, तिसरा पर्याय दिलेला 12 वर्गमूळ चिन्हात 2 सेमी, चौथा पर्याय दिलेला 6 वर्गमूळ चिन्हात 2 सेमी. तर यावरून आपल्याला, या आकृतीवरून आपल्याला चौरसाची बाजू करायची. आपण आकृती नाव असे नाव. तर आपण समजा यामध्ये हा जर त्रिकोण घेतला, आपण हा त्रिकोण जर पाहिला, तर आपल्याला त्याच्यावरून लक्षात येईल. आपल्याला या ठिकाणी चौरसाची बाजू दिलेली आहे, आपण हेच घेऊ. सर्व बाजू काय झाल्या त्याच्या एक्सिस. तर यावरून आपण जर पाहिलं तर लक्षात येईल त्रिकोण बी सी डी यामध्ये आपण त्या नाव दिले माकोण BC 90° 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
पाचवा सूत्रामध्ये काय सांगते कर्ण वर्ग बरोबर उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज कर्ण वर्ग बरोबर उरलेल्या दोन बाजू BC वर्ग अधिक CD वर्ग BD आपल्याला माहिती CD किती दिलेला आपल्याला 10 सेंट बरोबर BC X आणि CD सुद्धा X 10 चा वर्ग 100 येईल सॉरी 12 चा वर्ग 12 12 146 यातून किती बेरीज 2X वर्ग आता दोन एक इकडे आणले आपण दोन इकडे आणले काय होते पाहिजे होते 144 भागिले 2 बरोबर x वर्ग या ठिकाणी हे कमी हे साठी 14 आणि 4 72 बरोबर x वर्ग इथे वर्गमूळ काढू आता 72 15 संख्येचा वर्ग आहे काय नाही त्याची फोड करू आपण 36 गुणे 72 फोड केली आपण 36 गुणे 2 बरोबर x वर्ग जर आपण यांचं वर्गमूळ जर घेतलं आपण तर x वर्ग 36 चं वर्गमूळ 6 दोन चा आपल्याला माहिती नाही म्हणजे आपण काय करू वर्गमूळ शोधणार ही चौरसाची पावली म्हणजे पाय क्रमांक 4 हा बरोबर आहे 6 वर्गमूळ शोधणार 2 36 चे आपण वर्गमूळ काढलं 6 दोन चं माहिती नाही त्याचं वर्गमूळ शोधणार सारख्या पद्धतीने हे उदाहरण आपल्याला सोडवता येते.